नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना, कोटी कोटी प्रणाम। चला आज आपण एक वस्तु खोलूया। हे मला कोणी पाठवलं नाही, हां हे मी स्वतःहून घेतलेलं आहे। आणि आता मी नवीन घरात फ्रीज घेतले होते, तर खूप लोकांनी सांगितलं कुल्फी बनव, नंतर रसमलाई बनव, खूप काय मला सांगितलं लोकांनी, पण माझ्याकडे ना कुल्फीचा साचा नव्हता। त्याच्यासाठी मी मागवलं आहे ॲमेझॉनवरून, ठीक आहे। तर आपण ह्याला खोलूया आणि मस्तपैकी तुम्हाला मी कुल्फीची रेसिपी दाखवणार आहे। कारण कसं आहे, कुल्फी बनवायची तर त्याचा डब्बा माझ्याकडे नव्हता, तर तुम्हाला कुल्फी कशी खायला देऊ मी, है का नाही। त्याच्यामुळं मला वेळ लागला, 8-10 दिवस गेले ह्या पार्सलसाठी। तर मी आत्ता माझा पोचलंय, तर आत्ता मी ओपन करूया। चला हे बघा, हे आहे माझं पार्सल। तर हे पार्सल मला कोणी नाही पाठवलं, मी स्वतःहून घेतलेलं आहे। तर कसं आहे भावांनो, मला कुल्फी बनवायची तुमच्यासाठी। हां, तर खूप लोकांनी मला सांगितलं काही कुल्फी बनवना, तर माझ्याकडे तसं ना सामान नव्हतं काहीच, म्हणजे कुल्फीचं काय म्हणतात त्याला बॉक्स। एक मिनिट, आपण केक कापल्या का, त्याला कापायला लागेल, हे का नाही। वाव, भारी तर दिसतंय। ह्याचा मी जेव्हा हात लावला ना, ह्याला काहीच वजन नव्हतं। मी त्या माणसाला म्हटलं, अरे काय आहे का नाही ह्याच्यामध्ये, तर ते म्हणत आहे हाय। वाव, हे बघा कुल्फीचं स्टँड। आता मी अशी कुल्फी बनवणार आहे। हे बघा, मला 515 रुपयाला पडलं हे काय। तर हे बघा, आता आपण मस्तपैकी कुल्फ्या बनवूया। वाव, मस्त वाटते एकदम। हे बघा, कुल्फी खायची असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। नवीन नवीन रेसिपी तुम्हाला आता भेटणार। हे बघा, 6 ह्याचं झाकणसुद्धा आहे। मुद्दा मी झाकणावाली मागवले आणि स्टँडवालं मुद्दा मागवले का, तर हे स्टँड। हे बघा, आपण कुल्फी बनवायची एकदम यामी। वाव, तर आज आपण रेसिपी बनवणार आहे कुल्फीची। तर तुम्हाला हे उद्या मी ह्याची रेसिपी दाखवणार। हे बघा, ह्याच्यासाठी मी स्टँडसुद्धा घेतले। कसं वाटतं तुम्हाला, बघा मस्तपैकी एकदम कुल्फी बनवूया, खाऊया आणि एन्जॉय करूया। तुम्हाला कसं वाटली, कशी नाही। हा स्टँड सकट 515 रुपयाला भेटलं, ठीक आहे, 515 रुपयाला भेटलं। तर हे कुल्फीचं स्टँड, आता मस्तपैकी मी तुम्हाला कुल्फी दाखवते। तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा कोणती कुल्फी तुम्हाला खायची, स्ट्रॉबेरी रसमलाई, सॉरी पास्ता नाही, सॉरी, आपण केसर कुल्फी बनवू, पिस्ता कुल्फी बनवूया, ठीक आहे, मँगो कुल्फी बनवूया, अजून मँगो आहेत। तर आपण 2-3 पदार्थ तुम्हाला कुल्फी मी दाखवते, ठीक आहे। तर हे तुम्हाला कसं वाटतं त्यान नक्की सांगा। ह्याच्यासाठी बघा, आता मी हे टॅन घेतले तुमच्यासाठी। आता हे बघा, 2 लिटर दूध आणलंय गोकुल स्पेशल, हे मलाईवालं असतं बघा, ठीक आहे। तर ह्याला मी चांगलं गरम करते मस्तपैकी। तर आता ह्याच्यासाठी आपल्याला तयारी करायची, तर काय लागेल माहिती आहे ह्याच्यासाठी कुल्फीसाठी, केसर, बदाम, काजू, पिस्ता आणि इलायची, हे 5 वस्तू तुम्हाला लागेल। आणि साखरसुद्धा लागेल, हे विचार करा, कुल्फी बनवायची म्हणलं तर तुम्हाला साखर, इलायची, ठीक आहे, केसर, पिस्ता, बदाम, काजू तुम्ही टाका किंवा नका टाकू, तुमची इच्छा आहे, ठीक आहे। मस्तपैकी एकदम बनवायची। आता तुम्हाला कोणती कुल्फी खायची माझ्या कमेंटमध्ये नक्की लिहा। नवीन आपल्या घरामध्ये फ्रीज आलेला आहे, गोदरेज कंपनीचं फ्रीज आहे, खूप चांगला आहे, मला 31,000 भेटला आहे, लोनवर घेतलेला आहे। आणि खरंच तुम्हाला मी वाटतंय गोदरेजची कंपनी घ्या, घ्या, इंडियाची कंपनी आहे, चांगलं आहे। आणि आपण कुल्फी बनवूया मस्तपैकी, एन्जॉय। कसं वाटतंय तुम्हाला, हे मी स्क्रीनशॉट काढणार आहे म्हणून असं करते मी। ओके, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, चांगल्या कमेंट करा। ज्याची चांगली कमेंट असेल त्याचं मी लाईव्हवर नाव वाचणार आहे। आता मी अजून एक नवीन विचार केलेला आहे, जो चांगल्या कमेंट मला करेल इथनं पुरं तुमच्या कमेंट मी वाचणार आहे लाईव्हवर। कारण कसं आहे, मी रोज रोज काय बोलणार लाईव्हवर, असं होतंय ना। तर मला
बोर नाही व्हायला पाहिजे, तुम्हाला सुद्धा बोर नाही व्हायला पाहिजे. ज्या लोकांच्या चांगल्या कमेंट आहेत त्यांच्या कमेंट मी लाईव्हवर वाचणार आहे. तर सगळ्यांनी चांगल्या कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झटकीपट आता आपण कुल्फी बनवूया. ओके, बाय, लव यू.